खणबंदीच्या संकटा उपरांत गोय सरकारान वेगवेगळ्या तरेचे यत्न करून केंद्राकडेन याचना केली। खासदारांनी आयज फाल्यां करून खण प्रश्नाचेर वरस काढले। आता श्रीपाद नायक म्हणटा गोंयाक वेगळो कायदो करप कठीण, कायद्यात दुरुस्तीचो मार्ग सोपो ना। गोव्यातल्या खाणी संदर्भाचे मालक वगैरे त्यांचं मत आहे की खाण लिलाव म्हणजे गोव्यासाठी अव्यवहार्य ठरेल वगैरे। त्या संदर्भात सर काय प्रतिक्रिया तुमची? त्यांचं मत आहे जे काय कायदा आणि नियम आहेत सर्वांनी त्या नियमाने त्या कायद्याने मागे गेलं पाहिजे। पण सर गोव्यातल्या खाणींचा लिलाव झाला तर त्याच्यानंतर अशी परिस्थिती येईल का आणि लिलावानंतर जे गोव्यात येतील त्यांना स्थानिक स्वीकारतील का? तुम्हाला काय वाटतं? आज सगळं आगे पुढं प्रॉब्लेमॅटिक्स आहे आणि म्हणून एक साधा आणि सोपा मार्ग काढावा अशी आपल्याकडे केंद्राकडे आम्ही विनंती केली होती। म्हणजे लिलाव सर फायनल की नूतनीकरणाचा वगैरे विचार आहे सर खाणी ह्याचा लिजांचा? नूतनीकरण आत्ताच्या कायद्याने प्रॉब्लेम आहे, नाही तर एव्हाना झालं असतं ना। म्हणून आपण तो अमेंडमेंटच्या संदर्भात जोर घेतला होता की जर तो अमेंडमेंट जर पर्स्पेक्टिव्ह केला तर काही प्रॉब्लेम सगळे सुटू शकतात असे आपली आग्रही मागणी केंद्राकडे होती। पण ते कायद्याच्या कक्षेत कायदा गोव्यासाठी वेगळा बाकी राज्यासाठी असं होऊ शकत नाही, अशावर ते अडलेलं आहे। पण त्याच्यातून मार्ग काढताय गोव्यात सर लिलाव फायनलच खाणींचा? आता ते राज्य सरकारने ठरवायचं आहे। पावण्याचेर विचारल्यार श्रीपाद भाऊन राज्य सरकाराकडेन बोट दाखयले। लिलावाची काय कल्पना नाही मला। ते लिलावाची प्रक्रिया राज्य सरकारकडून होईल, केंद्र सरकारकडून नाही। राज्य सरकार मला काही त्या संदर्भात जास्त माहिती नाही, मी मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर देतो प्रतिक्रिया। बरं सर, तुम्ही 15 तारखेला म्हणजे खाण प्रश्न निश्चित तोडगा निघेल असं म्हटलेलं होतं? हो, त्यांनी आम्हाला अध्यक्ष आणि प्रधानमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं। काही अडचणी असेल थोडा अजून प्रयत्न चालू आहे। ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट।